So, प्यारे बच्चों, a very good morning and a very, very warm welcome to the family of Success Science Academy, a simple way to fall in love with physics. आज काय शिकायचं आहे आपल्याला? सिंपल हार्मोनिक मोशन, जी स्पेशली लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन आपण डिस्कस करतोय ना बच्चा, त्यामध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला ह्या मोशनचा फील घेतला. मोशन कशी होते, मीन पोझिशन, राईट एक्स्ट्रीम विच इज पॉझिटिव्ह, लेफ्ट एक्स्ट्रीम विच इज निगेटिव्ह, पार्टिकल मूव्स इन बिटवीन धिस, हे आपण पाहिलं. कोणत्या पॉइंटला फोर्स, ऍक्सलरेशन, व्हेलॉसिटी, पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी, कोण मिनिमम कोण मॅक्झिमम फील घेऊन आपण डिस्कस केलं. आफ्टर दॅट व्हॉट वी स्टडीड, स्प्रिंग मास ऑसिलेटर घेतला आणि आपण रिस्टोरिंग फोर्स वी अंडरस्टूड की पार्टिकल दूर चालला मेन पोझिशन पासून, तर स्प्रिंगचं काम आईसारखं आहे, त्याला मेन पोझिशन कडे खेचायचं. तो लेफ्ट एक्स्ट्रीमला जरी चालला तरी सेम सिच्युएशन, आईचं काम आहे त्याला जवळ खेचायचं. आणि रिस्टोरिंग फोर्स ह्या चॅप्टर मध्ये ऍक्ट्स इन दिस वे, बिहेविंग लाईक मदर and that particle is like a child. So f restoring is minus kx, where k is the spring constant. ज्याचे डायमेन्शन हे विचारले तुम्ही, आले पाहिजे आपल्याला, आहे की नाही? फोर्स अपॉन दॅट डिस्प्लेसमेंट. निगेटिव्ह साईन एकच सांगतं की पार्टिकल दूर चालला की त्याला ऍक्सलरेशन किंवा रिस्टोरिंग फोर्स मेन पोझिशन कडे खेचतोय. डन. आफ्टर दॅट वी स्टडीड अबाउट एक्सप्रेशन्स फॉर ऍक्सलरेशन, व्हेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट. डिराईव्ह केले आपण. a was minus omega square x, v was ओमेगा, अच्छा प्लस और मायनस ओमेगा अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, कारण की मीनला मॅक्सिमम असते ना, इकडे गेलं तर प्लस, इकडे गेलं तर मायनस, दॅट्स वाय मायनस. ऍक्सलरेशन इज मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. सो एक्स व्हॅल्यू ए टाकली की एक्स मध्ये काय भेटत आपल्याला, ए ओमेगा स्क्वेअर. इकडे मायनस ए ओमेगा स्क्वेअर, इकडे प्लस ए ओमेगा स्क्वेअर. गेटिंग? मायनस आणि प्लस फक्त सांगता आपल्याला कोण कुठे चाललंय. अँड द ब्युटिफुल टॉपिक विच वी लर्न इन द प्रिव्हियस सेशन वॉज रेफरन्स सर्कल मेथड, or it was also called as फेजर डायग्राम. पार्टिकल स्टार्टिंग फ्रॉम मीन तर सर्कल मध्ये कसा फिरतो, आहे की नाही? 0 to 360 वी स्टडीड. सो बच्चा, आजच्या लेक्चरला आपल्याला जो टॉपिक शिकायचा आहे तो आहे ग्राफ्स इन द SHM. क्लास 10th मध्ये तुम्हाला तुमच्या अल्जेब्रा मध्ये देअर वर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन, ग्राफ्स होते तुम्हाला, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस, हिरवा कलर मस्तपैकी स्केल घेऊन तुम्ही ते ग्राफ केले. ते तुम्ही याच्यासाठी शिकले, सिलेबस मध्ये याच्यासाठी होते की पुढे 11वी-12वीला आल्याच्या नंतर तुम्हाला दनादन रॅन्डमली ग्राफ शिकता आले पाहिजे. किती ठिकाणी ग्राफ्स आपण स्टडी केले. तुम्ही क्रिकेटची मॅच पाहता, तिथे दिलेलं असतं बघ, हॉरिझॉन्टली अशा व्हर्टिकली अशा ओव्हर्स दिलेल्या असतात आणि हॉरिझॉन्टली रन्स दिलेले असतात. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, 20 ओव्हरची मॅच असेल तर 20 ओव्हर्स, आणि टीमने सबसिक्वेंटली किती ओव्हरमध्ये किती रन्स केले, टिक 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 कनेक्ट करून अशी एक लाईन दिसते तुम्हाला, आहे की नाही? सो ग्राफ काय सांगतो आपल्याला, कोणत्या वेळेला काय सिच्युएशन आहे, मोशन मध्ये कोणत्या वेळेला काय सिच्युएशन आहे, मॅच मध्ये कोणत्या वेळेला काय सिच्युएशन आहे, किती ओव्हरला किती रन झाले. तसं सिंपल हार्मोनिक मोशन मध्ये नाव सिंपल आहे पण मोशन मोठी कॉम्प्लेक्स आहे. मी जेव्हा जेई आणि नीटचे सम्स की नीटचे सोपे असतात पण त्या लेवल जेई मेन्स आणि ऍडव्हान्स ह्या टॉपिक वरती कॉम्प्लिकेशन भरपूर आहे. नाव सिंपल आहे, मोशन कॉम्प्लेक्स आहे टू अंडरस्टँड, कारण की प्रत्येक पॉइंटला डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ऍक्सलरेशन वेगळं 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 बदलत चालतं. सो रेफरन्स सर्कल मेथड फिजिक्स लोकांनी अशा पद्धतीने काढली की झुम झुम गोल गोल फिरणारा पार्टिकल, मजा येते बघायला, कारण की अख्खा 360 अभ्यास करायला भेटतं. त्या कम्पॅरिझन मध्ये एका रेषेत थोडंसं डिफिकल्ट होतं. सर्कलच्या हिशोबाने आपण SHM ला मस्तपैकी आता स्टडी करणार. आणि मॅक्झिमम व्हेलॉसिटी, मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट, मॅक्झिमम व्हेलॉसिटी आणि मॅक्झिमम ऍक्सलरेशन चा वेळेनुसार ग्राफिकल स्टडी आपल्याला आज करायचा आहे. सो प्यारे बच्चों, कुछ ऐसा कर कमाल के ग्राफ को समझ पाऊं. टुडे वी लर्न ग्राफिकल रिप्रेजेंटेशन. कुछ कमाल करेंगे, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ SHM. बच्चा, सिंपल हार्मोनिक मोशनला ग्राफ मध्ये प्लॉट करून डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ऍक्सलरेशन हे मॅक्झिमम आणि मिनिमम कसे चालतात ते आपण पाहू. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ SHM. 4 केसेस आपल्याला घ्यायच्यात. 2 मी करणार, केल्याच्या नंतर तिसऱ्या आणि चौथीला तुम्ही म्हणा सर ह्या 2 आम्ही करतो. 100% मजा येईल आजच्या लेक्चरला. ओके, इट इज माय कमिटमेंट. बघ, ग्राफ्स ड्रॉ करायचे बच्चा आपल्याला. बेटा ग्राफ्स ड्रॉ करताना मी काय करतो, जरा 2 सेक्शन्स बनवतो लाईक धिस. ओके, आणि बेटा 4 प्रकारच्या मोशन्स घेतो. नंबर 1,
तर पार्टिकल कुठून सुरू होतं इज व्हेरी इम्पॉर्टंट. जशी मंदिरातली घंटी एकदम मस्त पैकी मीन पोझिशनला आहे, टिंग वाजवली तर मीन पासून मोशन सुरू झाली, टिंग टिंग अशी ऑसिलेट होईल. दुसरी केस अशी असेल बच्चा आपली एक्स्ट्रीमला असेल, समजा मी अशी पकडून ठेवली, ओके, आणि तुम्हाला बोलू चला सगळ्यांनी बघा आता, सोडलं, सो इथून मोशन सुरू झाली एक्स्ट्रीम पासून, 590 इथे गेला ना, सर्कल मध्ये 90, हा हे शिकलो आपण. समजा आता परत मीनला आहे, परंतु तुम्ही अभ्यास सुरू कधी केला नीट लक्ष दे. पहिली केस काय झाली, टिंग इथून सुरू झाली. दुसरी काय झाली, एक्स्ट्रीम पासून इकडं. तिसरी केस, तिसरी चौथी घरी करायची, तिसरी ही आहे टिंग, म्हणजे इतकी झालेली आहे, इथपर्यंत आलेला आहे, आता इकडे चाललाय, ही एक घरी करायची, आणि इकडनं परत शेवटचं इकडे टिंग, एक ऑसिलेशन कंप्लीट झालं. ह्या दोन तुम्ही घरी करणार, पहिल्या दोन मी एक्सप्लेन करतो. शुरू किया जाए. सो प्यारे बच्चों, फर्स्ट पार्टिकल स्टार्ट्स फ्रॉम मीन पोझिशन. कुठून सुरू झाला बच्चा पार्टिकल, इट हॅज स्टार्टेड फ्रॉम मीन पोझिशन. डायग्राम ड्रॉ किया जाए. येस सर, लेट्स ड्रॉ डायग्राम, आपली गरीब डायग्राम. हे बघ, इथं मीन पोझिशन आहे, हिअर वी हॅव राईट एक्स्ट्रीम पोझिशन, हिअर वी हॅव लेफ्ट एक्स्ट्रीम पोझिशन. पार्टिकल कुठून सुरू झाला बच्चा आपला, हे काय मीन पासून, ओके, इथून सुरू झाला, मीन पासून सुरू झाला, चा अर्थ सर्कल वरती टॉपच्या पॉईंट पासून सुरू झाला. एव्हरीबडी इज क्लिअर विथ दिस. सो बच्चा, मीन पासून सुरू झाल्यामुळं यू पीपल नो दॅट फाय इज इक्वल टू 0. मीन पासून सुरू झाला, मजा आली बच्चा. डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी आणि एक्सेलरेशन, आउट ऑफ दॅट कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन, आपल्याला सिंपल हार्मोनिक मोशन्स माहिती आहे, डिस्प्लेसमेंट का बाकी दोघं ऑटोमॅटिक डेरिव्हेटिव्ह काढून. सो एक इक्वेशन पाठ केलं आपण, एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस फाय. क्लियर आहे बच्चा, दिस इज डिस्प्लेसमेंट, बट हिअर फाय इज 0, फाय इज 0. सो ह्या केससाठी ए साइन ओमेगा टी, बिकॉज फाय इज 0. सो हा झाला डिस्प्लेसमेंटचा विषय, इन्स्टंटेनियस डिस्प्लेसमेंट. कसं, टाइमची व्हॅल्यू तुम्ही टाकू शकता, ओमेगा अँग्युलर स्पीड माहित पाहिजे, अँग्युलर व्हेलॉसिटी, चुकून अँग्युलर स्पीड बोललो, अँग्युलर स्पीड तर सर्क्युलर मोशन मध्ये असतो, इथे अँग्युलर फ्रिक्वेन्सी माहित पाहिजे. मग थीटा भेटतो, कमॉन, जे न्यू कमर्स आहेत स्पेशली त्यांनी आय होप सर्क्युलर मोशन वाला टॉपिक पाहिला असेल. हा छोटीशी गोष्ट आहे, ओमेगा टी, आय विल एक्सप्लेन, डोंट वरी. चला, एक ओमेगा टी आला बच्चा. सो दिस इज द डिस्प्लेसमेंट राईट नाउ फॉर दिस केस. चलो, सो बेटा व्ही कसा भेटतो आपल्याला, बाय टेकिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस, बाय dt, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. हे तर कॉन्स्टंट आहे, साइन ओमेगा टीचा कॉस ओमेगा टी, आणि ओमेगा टीचा डेरिव्हेटिव्ह ओमेगा, तो इकडे येतो, ए ओमेगा कॉस ओमेगा टी. चलो बेटा, व्हाट अबाउट एक्सेलरेशन, इट इज द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टाइम, सो dv by dt. सो इट विल बी, हे बघा प्लीज सगळ्यांनी माइक्स म्यूट करत जा, होल क्लास गेट्स डिस्टर्ब बिकॉज ऑफ दॅट. ओके, एंट्री मारली की माइक्स प्लीज म्यूट करत जा. ओके, दिस इज माय हंबल रिक्वेस्ट टू यू. dv by dt याचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर बच्चा तुला माहिती आहे ए ओमेगा कॉन्स्टंट आहे, कॉसचा मायनस साइन ओमेगा टी, आणि तो परत ओमेगा बाहेर येतो आणि मायनस साइन, दॅट्स वाय मायनस ए ओमेगा स्क्वेअर साइन ओमेगा टी. हे दोन फंक्शन साइनचे आहेत, हे मधलं फंक्शन कॉसचं आहे. बेटा एक वाक्य माझं लिहून घे, रेकॉर्डेड व्हिडिओ पाहत असेल तर सध्या मस्तपैकी बघत राहा. बेटा साइन इज द इन्क्रीजिंग फंक्शन, कॉस इज द डिक्रीजिंग फंक्शन. ते परत इथे कळेल तुला. साइन इन्क्रीज होतो, शून्यापासून सुरू होतं, आणि कॉस फंक्शन काय एक्स्ट्रीम पासून सुरू होतं. थोडं हायलाइट चांगल्या एक्झामसाठी. मीन पासून सुरू झाला म्हणजे साइनचं फंक्शन, एक्स्ट्रीम पासून सुरू झाला कॉसचं फंक्शन, लक्षात ठेवायचं. सुरू किया जाए. येस सर, हा तर स्टडी झाला. वी आर गोइंग टू ड्रॉ द ग्राफ्स. सो बच्चा, फॉर ग्राफ्स, variation of these three things, these three terms, these three physical quantities, displacement, velocity, and acceleration with respect to time. So time सोबत तिची थीटा फेज आहे बघा, आता लक्ष दे, आय विल एक्सप्लेन. सो बच्चा, मी एक टेबल ड्रॉ करतो इथं, बस एक केस आली की 4 केस मस्त पळतील आपल्या. दोन हॉरिझॉन्टल लाईन्स मी कशा केल्या,
तर मला इथं घ्यायचा बच्चा थीटा, नाही टाइम पहिले टाइम घेतो वरती, खाली घेतो थीटा. ओके बच्चा, माय थीटा इज नथिंग बट ओमेगा टी. अच्छा सर हे नाही का आलं बेटा, लक्ष दे इथं स्क्रीनशॉट काढून घ्यावं तर. आता इकडे बघ, पार्टिकल आपण तुम्ही पहिला चॅप्टर आपला पाहिलेला आहे का नाही. हे बघ सेंटर ओ, पोझिशन ए, आणि पार्टिकल लेट से अँटी क्लॉकवाईज चालला. पहिल्या चॅप्टरचा विषय हा. हे बघ ओ ए वेक्टर रेडियस वेक्टर कसा फिरला, ओ बी हे काय असा फिरला. सो त्याने अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा, थीटा अँगल ट्रेस केला, हे त्याचा अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे. पार्टिकल कोणत्या अँग्युलर व्हेलॉसिटीने चालला होता बच्चा, ओमेगा. आणि तुम्हाला माहिती आहे ओमेगा इज द अँग्युलर व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटी इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. सो अँग्युलर व्हेलॉसिटी इज द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो बच्चा ओमेगा is theta by t. So bacha, that's why theta is omega t. Come on, theta is omega t. So I'm gonna use that theta as omega t. Clear आहे बेटा? ओके. आणि इथं तीन गोष्टी असणार आहेत माझ्याकडे, डिस्प्लेसमेंट विच इज डिनोटेड बाय x, व्हेलॉसिटी आणि ऍक्सलरेशन. क्लियर आहे? मस्ट बी नो डाऊट. चलो बच्चा, आपण काय करू, एकच सायकल कन्सिडर करू, कारण साइन आणि कॉस हे दोघच पिरियडिक फंक्शन्स आहेत. आणखी एक ऍडिशनल गोष्ट लिहून ठेव बच्चा नोटबुक मध्ये, रेकॉर्डेड व्हिडिओ पाहताना सध्या मस्त पैकी आहे का. साइन आणि कॉस, साइन इन्क्रीजिंग कॉस डिक्रीजिंग, येस सर. हाच टॉपिक योगाने मॅथ मध्ये पण आज आपल्याला स्टडी करायचा आहे. साइन इन्क्रीजिंग कॉस डिक्रीजिंग. बच्चा साइन आणि कॉस ह्या दोन फंक्शनची स्पेशालिटी अशी आहे की दे आर ऑलवेज कंटिन्युअस. वाक्यली साइन अँड कॉस आर ऑलवेज कंटिन्युअस. ऑलवेज खाली अंडरलाईन कर. इन इंटरवल 0 to प्लस इन्फिनिटी, 0 to मायनस इन्फिनिटी, बिनधास्त दे आर कंटिन्युअस. एकदम ओपन माइंडेड आहेत ते, तुमच्यासारखे मोठ्या मनाचे आहेत, स्टॉप होणार नाही. तू चाल पुढे तुला रगड्या भीती कुणाची, परवा बी कशाची, असे चालत राहतात साइन आणि कॉस. अडचण बाकीचे चौघांना येतात, ते ब्रेक डान्स करत चालतात, कारण ते ब्रेक होतात. जसं की टॅन 90 इज नॉट डिफाईन, तो 90 ला डेशूम संपून जातो. मायनस 90 ला सेम सिच्युएशन, डेशूम संपून जातो. सो टॅन फंक्शन हे मायनस पाय बाय टू, टू प्लस पाय बाय टू एवढ्या पुरतच चालतं. मग पुन्हा पुढे मायनस पाय बाय टू, टू पाय, सॉरी पाय बाय टू, हा येस मायनस पाय बाय टू, टू पाय. सो ते 90-90च्या फरकात चालत राहील. मीन पासून 90-90, मीन पासून बोलला मी 90-90. 90 ला नॉट डिफाईन आहे, म्हणजे ऑड मल्टिपल्स ऑफ पाय बाय टू ला ते डिफाईन नाही. असं प्रत्येक फंक्शनच्या अडचणी खाली टॅन, कॉट, सेक आणि कोसेक. काही नाही, हा ऍडिशनल पॉइंट सांगितला मी. ओके. टी आणि थिटा एक सायकल कन्सिडर करू आपण. एक सायकल मध्ये टाइम पिरियड किती असतो बच्चा, कॅपिटल टी. सो हा जो छोटू टी विल बिकम एका राऊंड मध्ये मोठा टी. अच्छा, मग मी आता चतकोर डिव्हिजन्स करतो बर का. पहिल्यांदा 0 घ्यायचा, त्यानंतर चतकोर, अर्धा, पाऊण, फुल. ओके बच्चा, हे बघ इथून सुरू करतो ना आपण. टाइम टी इज इक्वल टू 0 आहे की नाही. मग आपल्या SHM मध्ये आता बघितलं तुमचं हे झालं असेल, मला असं वाटतं काय स्क्रीनशॉट तुम्ही काढला असेल फॉर थीटा इज गुड ओमेगा टी अंडरस्टँडिंग साठी. आता मी काय करतो बघ, आपण सर्कलच्या मेथडने बच्चा हे शिकलो का नाही, सिंपल हार्मोनिक मोशन, राईट. हा हे पुसतो आता बेटा, लक्ष दे. हे बघ टाइम टी इज इक्वल टू 0. सिमिलरली इथे पण टाइम टी इज इक्वल टू 0. हा पार्टिकल इथे आला, इथे असा गेला, इथून खाली आला, इथून इथे आला, खालून इथे आला, तर इथून इथे आला, सर्कल मध्ये इथे गेला, पुन्हा इथे पोहोचला. सो टाइम इज 0. सो बच्चा सर्कल साठी हिअर टाइम इज इक्वल टू किती, चतकोर, म्हणजे मी असं म्हणू T/4. एक कंप्लीट सायकल आहे ना, हा चतकोर टाइम आहे, म्हणजे त्याला 4 ने बघा, T/2. हा अर्धा टाइम आहे, म्हणजे टी ला इथे किती ने भाग बेटा, 2 ने. सो इट विल बिकम T/2. ऍग्री हे का, अर्धा टाइम. हा अख्खा कॅपिटल टाइम आहे, चतकोर अर्धा. हा किती आहे, 3 चतकोर. सो बच्चा टी इज इक्वल टू, कॅन आय राईट, बोलो बोलो 3 पाय बाय, अरे पाय का, 3T/4. एव्हरीबडी ऍग्री. 0.
हा किती 1t/4, हा किती 2t/4 म्हणजेच t/2, हा किती 3t/4 आणि हा किती 4t/4, 4 ला 4 कॅन्सल, t is t. ओके बच्चा. सो आफ्टर दॅट इट विल बिकम t is equal to t. मजा आली अख्खा एक राऊंड. यस, मीन पोझिशन आपली ही आहे आहे की नाही, आणि ह्या अकॉर्डिंगली चालायचं. चला टाइम प्लॉट करतो मी. हे बघ 0 इथं 0, इथं 0 0, इथं पोहोचला, चतकोर टाइम झाला t/4. परत मीनला आला म्हणजे सर्कल वरती इथं आला t/2. खालून बघ टिंग इथे आला 3t/4. टी सर्कलने मजा आली का नाही. म्हणून तर फिजिसिस्ट लोकांनी सर्क्युलर मोशनच्या हिशोबाने सिंपलचा अभ्यास केला. हे असं समजायचं आहे. हा झाला टाइमचा विषय. थीटा काय बच्चा ओमेगा टी. थीटा काय बच्चा ओमेगा टी. ओमेगा टी मध्ये छोटू टी आहे विच इज इंस्टंटेनियस टाइम ॲट दॅट इन्स्टंट. सो व्हेन टी इज 0, कम ऑन 0 पासून व्हेन टी इज 0 बच्चा थीटा विल बिकम 0. थीटा विल बिकम 0. हा चला व्हेन टाइम इज t/4. सर अब कैसा करे, इथं t/4 टाकून कसं काय जमेल. मग एक काम करू ना आपण. हे बघ ह्याच्यासाठी बघ बेटा, थीटा इज ओमेगा टी राईट. मग आता मला सांग बेटा, ओमेगा इज 2π/t. हा मग आता बच्चा हा जो छोटू टी आहे कशासाठी इथे चतकोर पोझिशनचा विषय चालला ना, किती आहे t/4. पुट किया जाए t/4, डिस्काउंट टी टी कॅन्सल, 2π/4 म्हणजेच काय बे एक बे बे दोन्ही 4 π/2. मजा आली का नाही, फील वाढत चालला का नाही मस्त पैकी. हे तर आपल्याला तसंही माहिती आहे 0 to 90 इज 0 to π/4 π/2 चतकोर टाइम साठी. तसंही माहित होतं पण आपण डिराईव्ह केलं. वी आर दी स्मार्ट स्टुडंट्स. चला π/2 क्लिअर आहे. हा टाइम t/2 अर्ध्या टाइम साठी. ठीक आहे, वी नो आन्सर इज पाय. आता डायरेक्टली जमेल ना, हे असंही काढता येतं. प्रॅक्टिस न्यूमेरिकल प्रॅक्टिस साठी करून दिलं बाकी काही. ठीक आहे, इथं किती होईल पाय अर्धी सायकल झालं. किती बघ ना, चतकोर π/2, परत चतकोर π/2 झाले पाय, परत चतकोर 3 टाइम्स π/2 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 3π/2. तुम्ही इथं कन्फ्युज होता, सर हे 3t/4 आहे, हे 3π/2 आहे. मी सांगतो तुम्ही इथं कन्फ्युज होता. हे तसं नाही. फिजिक्स इज रिलेटेड टू फील. फी फिजिक्स मध्ये बघ, फी फॉर फील देन फी. ठीक आहे ना, फी इज फॉर दॅट पर्पज, फील साठी. क्लिअर आहे. ऍट द एंड अख्खा राऊंड कंप्लीट झाला. आता टी किती बनला बच्चा कॅपिटल टी. येस, मग एका राऊंड मध्ये किती डिग्री असतो 360 म्हणजेच 2π. हा मजा आली सर, एकदम प्रॉपर फील आला. आता काय करायचं बाल मित्रांनो, इथे व्हॅल्यू टाकून द्या टिंग टिंग टिंग. एक्स मध्ये ओमेगा टी. बच्चा ओमेगा टी काय थीटा. अरे सर नो, हा जो ओमेगा टी कोण आहे थीटा. दनादन व्हॅल्यू टाकून द्या ओमेगा टीच्या. चला इथे टाकली व्हॅल्यू. हे बघ एक्स मध्ये थीटाची व्हॅल्यू 0 टाक. हे बघ 0 टाक, काय झाला साइन 0 इज 0, साइन 0 इज 0, सो होल टर्म विल बी 0 बच्चा. 90 टाक ओमेगा टीला. बघ पुढच्या व्हॅल्यू टाकत चालायच्या फक्त चीक चीक थीटाच्या. बच्चा ओमेगा टीला 90 टाक. साइन 90 काय 1. टेबल पार्ट पाहिजे, नसेल तर ते बुकलेट समोर पाहिजे. बच्चा साइन 90 इज 1, मग हा फॅक्टर काय झाला 1, म्हणजे हे आन्सर काय झालं ए. मी त्याला प्लस ए लिहितो, एला प्लस ए लिहिला. प्यारे बच्चो पाय टाका. हे बघ साइन ऑफ पाय होईल, ओमेगा टीला काय टाकायचं बच्चा पाय. साइन पायची व्हॅल्यू काय, साइन एनी पाय इज 0 वेअर एनी इज द इंटिजर. साइन इंटिग्रल पाय 0, साइनचं कोणतं पाहिजे 1 पाय 2 पाय 3 पाय 4 पाय. साइन इंटिग्रल पाय 0. कम ऑन, माझं वाक्य लिहून ठेव कुठेतरी. साइन
कंसात असेल इंटिग्रल पाय इज इक्वल टू 0. साईनचा इंटिग्रल पाय 0 आहे. सो बच्चा दॅट आन्सर विल बी 0. चलो 3π/2 टाक. साइन 3π/2 270 पाठ पाहिजे -1. पाठ कर साइन 270 काय -1. सो बच्चा 270 टाकला तर साइन 270 किती झाला -1. सो हे a च्या ऐवजी झालं -a बिकॉज ऑफ दॅट मायनस साइन. लास्ट कॅपिटल टी साठी थीटा किती आहे बच्चा 2π. साइन 2π. साइन इंटिग्रल पाय 0 2π 3π 4π किती असेल. सो प्यारे बच्चा 0. मजा आली. येस सर. सिमिलरली सेम सिच्युएशन आहे दोघांसाठी करायची. चला इथे ओमेगा टीला टाकून दे बच्चा. ओमेगा टी इज थीटा. सो व्हेलॉसिटी मध्ये थीटा 0 टाका. cos 0 इज 1 आहे की नाही. 0 टाकला cos 0 इज 1. सो बच्चा ए ओमेगा एवढंच राहील. सो याला मी लिहू प्लस ए ओमेगा. आता पुढची जे π/2 टाका. cos π/2 लिही परत एकदा कुठेतरी. cos ऑफ ऑड π/2 इज 0. पाठ करा. व्हेरी इम्पॉर्टंट फॉर वेव्ह ऑप्टिक्स या गोष्टी. साइन ऑफ इंटिग्रल पाय इज 0. cos ऑफ ऑड π/2 इज 0. प्लस असून मायनस. सो ही टर्म झाली 0. नेक्स्ट पाय टाका. cos ऑफ पाय -1. सो कसं लक्षात हे बघ लक्षात द्या. cos ऑफ हा जो पाय ना cos 0 कधी एवढं लक्षात ठेव. ऑड मल्टिपल ऑफ π/2 साठी 0 येईल तो 1π/2 3π/2 5π/2. बाकी जेव्हा पाय असेल ना बच्चा सो अल्टरनेटली 1 पाय 2 पाय 3 पाय 4 पाय अल्टरनेटली त्याच्या व्हॅल्यूज प्लस आणि मायनस व्हॅरी होत राहतील. ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन शिकवणार आहे घाबरू नको मी. सगळे त्यामध्ये तिसरा चॅप्टर आपला मॅथचा. ओके. सो बच्चा व्हॅरी होत राहतील. cos पाय -1 cos 2 पाय +1 cos 3 पाय -1. सो आपण असं लिहून घ्यायला हरकत नाही. cos ऑफ अल्टरनेट पाय नाही तसं नको लिहायला. फक्त लक्षात ठेवा अल्टरनेट पाय दे आर प्लस अँड मायनस. सो cos पाय इज -1 इथून लक्षात ठेवायचं. ओके. चला cos ऑफ पाय इज -1. सो बच्चा इट विल बिकम हे बघ ना cos ऑफ पाय इज -1. सो ही टर्म बिकम्स -a ओमेगा. चला पुढे 3π/2 टाकून दे. cos ऑफ ऑड इज 0. ऑड π/2 इज 0. सो दॅट्स वाय इट विल बिकम 0. लास्ट 2π टाका. cos ऑफ 2π इज +1. पाय साठी -1 2 पाय साठी +1 3 पाय साठी -1 4 पाय साठी +1 मगाशी बोललो ना अल्टरनेट. सो बच्चा प्लस झाल्यामुळं दिस विल बिकम प्लस ए ओमेगा. आली रे आली. ऍक्सलरेशनची पारी आली. सो बच्चा ओमेगा टी चला 0π/2 पटापट व्हॅल्यू टाका. 0 साइन 0 इज 0. सो दिस टर्म विल बिकम 0. π/2 साइन 90 इज 1. सो इट हॅज बिकम -a ओमेगा स्क्वेअर. पुढे पाय टाका. साइन पाय साइन इंटिग्रल पाय 0 बच्चा. सो ही टर्म 0. 3π/2 साइन 270 इज -1 बच्चा. कम ऑन -1 तो मायनस आणि हा मायनस झाले प्लस. सो प्लस ए ओमेगा स्क्वेअर. लास्ट 2 पाय साइन ऑफ 2 पाय साइन इंटिग्रल पाय 0. अख्खी टर्म 0. मजा आली. फटाफट येस टाईप करा सगळ्यांनी आणि स्क्रीनशॉट घ्या. इथं असं एकही नको की ज्याला समज. सो भेरे बच्चों कमाल तो हो गया. वी हैव प्लॉटेड ऑल द व्हॅल्यूज राईट ऑफ टी इन रेफरन्स विथ थीटा. वेळेनुसार थीटाच्या व्हॅल्यू प्लॉट केल्या. मस्तपैकी फील आला राईट. प्रत्येकाच्या व्हॅल्यू आहेत. डिस्प्लेसमेंट व्हेलॉसिटी ऍक्सलरेशन. आता मस्तपैकी ग्राफ ड्रॉ करायचे आपल्याला. ओके. हॉरिझॉन्टली टाइम आणि व्हर्टिकली डिस्प्लेसमेंट. इथे सुद्धा टाइम व्हेलॉसिटी टाइम आणि ऍक्सलरेशन. अच्छा टाइम किंवा फेज असंही म्हणू शकता तुम्ही. काही अडचण नाही. टाइम किंवा अँग्युलर डिस्प्लेसमेंट राईट. सो स्पेशली टाइम बोलतो ना आपण. कशामुळे टाइम ऍक्च्युली बिकॉज रेट ऑफ चेंज ऑफ आपण नाही का velocity is the rate of change of displacement with respect to time. Acceleration is the rate of change of velocity with respect to time. Okay. आणि in accordance with time, theta has also been plotted. Theta is the phase ना बेटा initial omega t initial phase. So बच्चा time फक्त मी time लिहितो. You know it is capital T time period. एका टाइम पिरियड साठी चाललं आपलं. सुरू किया जाए. सो बच्चा 0 पासून पुढे ठीक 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 बस. मी काय करतो ओके.
हा झाला 0. आफ्टर दॅट हिअर बेटा टाइम विल बी T/4 किंवा तुम्ही अँगल लिहू शकता, युअर मर्जी. मी तर लिहितो T/4. पुढे अर्धा टाइम T/2. आफ्टर दॅट 3T/4 and at the end it is capital T. Time is capital T. Okay बच्चा. If you wish to write the angle, you may write. सुरू किया जाए. आता आपण जे इक्वेशन्स होते बेटा आपले हे पुसू. इथे इक्वेशन्स लिहितो. काही गरज नाही राव. परत मूर्खपणा सर आहे ना आपल्याकडे सगळं राव. चलो x ची व्हॅल्यू 0, टाइम 0 ला x ची व्हॅल्यू 0. सो बच्चा हे बघ इथं गोल करतो. टाइम चतकोर T/4 ला x ची व्हॅल्यू प्लस आहे. हे बघ ह्या टाइमला T/4 ला हे बघ प्लस आहे. सो इथे येईल ना. चला अर्धा टाइम झाला तर x ची व्हॅल्यू परत 0. 3 चतकोर टाइम झाला मायनस आहे. याच्या लाईन मध्ये घे इथं 3T/4 ला -4. आणि एक टाइम पिरियड कंप्लीट झाला की डिस्प्लेसमेंट बिकम 0. है की नाही. सो हा पॉइंट घ्या टाइमला 0. ग्राफ को प्लॉट किया जाए. सो प्यारे बच्चों हे बघ इथून सुरू झाला ग्राफ. झाला का नाही एका सायकल साठी ग्राफ. साइन इज द इन्क्रीजिंग फंक्शन. बघ झालं का नाही सुरू. शून्यापासून वाढत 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 चाललं. तसं कॉस उलट आहे डिक्रीजिंग आहे. बघ इथं बरोबर ग्राफ डिक्रीजिंग येईल वेलोसिटी वाला. वेलोसिटी इज प्लस ए ओमेगा. बघ टाइम 0 इट इज ए ओमेगा. कारण मॅक्झिमम आहे ना मीनला. अच्छा प्लस ए ओमेगा हा पॉइंट घ्या. टाइम चतकोर 0. ठीक आहे इथं टाइम चतकोर 0. अर्धा टाइम बोलो लिहू का इथं परत लिहितो डोंट वरी. T/4 T/2 3T/4 आणि T. ओके T. सिमिलरली हिअर T/4 T/2 आणि T. चलो शुरू किया जाए. बघ 0 ला प्लस ओमेगा घेतला पॉईंट. येस सर. वेलोसिटी बरं का. हे बघ चतकोर टाइमला 0 आली इथं. पुढे अर्ध्या टाइमला मायनस ओमेगा. हे बघ इथं. पुढे बघ 3 चतकोर टाइमला वेलोसिटी हॅज बिकम 0. आणि लास्ट टाइम पिरियड कंप्लीट झाला वेलोसिटी हॅज बिकम प्लस ए ओमेगा. झालं. ग्राफ को ड्रॉ किया जाए. शुरू थोडस. ओके झालं. चला ऍक्सलरेशन. टाइम 0 ऍक्सलरेशन 0. डिश क्या टाइम चतकोर मायनस ए ओमेगा स्क्वेअर. हे इथं टाइम अर्धा इट हॅज बिकम 0. अल्टरनेट 0 येतोय बघ. टाइम 3 चतकोर प्लस ए ओमेगा स्क्वेअर. बघ वरती गेला. आणि लास्ट कॅपिटल टी इट हॅज बिकम 0 अगेन. डन. दिस इज द ग्राफ ऑफ ऍक्सलरेशन. कुठून सुरू झाला परत इथून. परंतु खाली निघला बघ. साईनच फंक्शन आहे इन्क्रीजिंग. येस सर. निगेटिव्ह मॅक्झिमम कडे चाललंय का वाढत वाढत वाढत. साइन व्हॅल्यू इज इन्क्रीजिंग फंक्शन. पॉझिटिव्ह मॅक्झिमम कडे जाईल किंवा निगेटिव्ह मॅक्झिमम कडे जाईल. सुरुवातीपासून वाढत जाईल. कॉस इज डिक्रीजिंग बोललो ना मी. हे काय सुरुवातीपासून ते कमी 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 होत जातं. मजा आली का नाही आली. डन विथ द फर्स्ट केस. आणि आय होप तुम्ही पुढचे 4 केस करू शकता मी तुम्हाला इक्वेशन्स दिल्यानंतर. कम ऑन बोलो बच्चा. सब प्यारे बच्चों केस नंबर सेकंड अपडेट किया जाए. पार्टिकल स्टार्ट फ्रॉम राइट एक्सट्रीम पोजीशन. डायग्राम को ड्रॉ किया जाए. ओके बच्चा नो इशू. दिस इज द मीन पोजीशन. तुम्हाला मजा येत असेल आता. मीन इकडे राईट इकडे लेफ्ट एकदम फील मजा येते. स्टार्ट भारी होतो. ओके सो गुरुजी राईट एक्स्ट्रीम पासून निघाला असा निघाला. पण अर्थात न्यूमेरिकल सॉल्विंग साठी तो एक्स घ्यायचा का नाही. ऍक्च्युअली एक्स काय असतो सम मध्ये हा असतो. पार्टिकल हॅज स्टार्टेड फ्रॉम हिअर. सो बच्चा पार्टिकल जर इकडून निघाला थोडस कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी करतो मी चालू चालू मध्येच. पार्टिकल निघाला इकडून. डिस्प्लेसमेंट इज ऑलवेज फ्रॉम मीन पोझिशन बच्चा. डिस्प्लेसमेंट इज ऑलवेज फ्रॉम मीन पोझिशन. कसं लिहू. एक्स एक्स ऑलवेज फ्रॉम मीन पोझिशन. समजतंय ना बच्चा काय बोलतोय मी. तिकडे निघालाय तो. बट डिस्प्लेसमेंट इज ऑलवेज मेजर फ्रॉम मीन पोझिशन. डिझाईन काढायला मजा येते. मजा आली पाहिजे. अख्खं फिजिक्स शिकायला मजा आली पाहिजे. जसं जसं फिजिक्स पुढे जाईल सगळ्यात क्वालिटी मजा तुम्हाला कधी येईल
स्पेक्ट्रम वाला टॉपिक येईल, न्यूक्लिअर फिजिक्स वाला टॉपिक येईल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम वाला, आय डोंट नो व्हाय आय लाईक, बट तो एक असा टॉपिक आहे, विदाउट टेक्नॉलॉजी आय विल गिव्ह फील. फीलच्या बाबतीत नाद करा पण आपला कुठे. सो ह्या 3 पोझिशन आहे बच्चा. पार्टिकल तिकडून निघाला. ओके गुरुजी. एक्स इज ऑलवेज फ्रॉम मीन पोझिशन. ओके सर. एक्स ऑलवेज फ्रॉम मीन पोझिशन. हा, नो इश्यू. पार्टिकल इकडे निघाला. ओके सर. सो प्यारे बच्चो, काय करणार होतो मी? हा, फाय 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 इकडनं निघाल्यामुळे बच्चा फाय किती झाला? एवढं ऑलरेडी झालेलं आहे ना. मंदिरातली घंटी आहे, टिंग अशी कोणतरी वाजवली, मी अशी पकडली आहे ना, आता मोशन सुरू झाली. आता टाइम 0 आहे इकडून. आता टाइम 0 आहे. सो दॅट्स वाय एवढा अँगल कव्हर झाला 90. यस, शुरू किया जाए. प्यारे बच्चों, इक्वेशन सेम है, एकच गरीब इक्वेशन आहे. एवढे एकच पाठ करायचा, अख्खा चॅप्टर आपला होऊन जातो. ओमेगा डी प्लस फाय डब्बा किया जाए 5 पाय बाय 2. सो बाल मित्रांनो, ए साइन ओमेगा टी प्लस बाय बाय 2, आणि आपल्याला माहित असायला पाहिजे साइन 90 प्लस थीटा कॉस थीटा, साइन 90 प्लस थीटा कॉस थीटा. ओके बच्चा. So sin 90 plus theta cos theta. So this function will become cos of omega t. Sin 90 plus theta cos theta. With the field, cos is the decreasing function. बच्चा yes or no? हे बघ इकडनं निघाली आपली घंटी like this. So व्हायला काय लागलंय? मीन पासून दूर गेलो होतं, एक्स्ट्रीम पासून निघालाय. कॉस फंक्शन येणार ना, कारण डिक्रीज व्हायला लागलं ना अँप्लिट्यूड. आता वाढत असताना साइन होतं. त्या गोष्टी पण कळल्या पाहिजे रे. x इज इक्वल टू ए cos ओमेगा टी. ओके. सो बच्चा x आहे. सो वेलॉसिटी काय असते? रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, याचा डेरिव्हेटिव्ह घ्या. ए ओमेगा cos 32 मायनस दॅट्स वाय ए ओमेगा बाहेर येईल. ए ओमेगा cos ओमेगा टी स्वाहा. ऍक्सलरेशन इज द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. चला यासाठी रेट ऑफ चेंज घ्या. मायनस ओमेगा तसाच राहील. अरे क्या किया रे, क्या किया. कॉस चुकून झालं, गडबड झाली. कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन. परत ए कॉन्स्टंट आहे, ओमेगा बाहेर आला, ए ओमेगा कॉस ड्यू टू मायनस साइन, दॅट्स वाय मायनस साइन ओमेगा टी. अच्छा, साइनचा कॉस ओमेगा टी. सो ही टर्म अशीच राहील, ओमेगा बाहेर मायनस ए ओमेगा स्क्वेअर कॉस ऑफ ओमेगा टी. तसंही आपल्याला माहिती आहे ऍक्सलरेशन इज मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. बघ ना, हा जो एक्स आहे, ए कॉस ओमेगा टी, ए कॉस ओमेगा टी मायनस ओमेगा स्क्वेअर. कम ऑन, मायनस ओमेगा स्क्वेअर आहे का एक्स. चल, सो दीज आर दी काय आहे, काय आहे इक्वेशंस. सो बाल मित्रांनो, सिर्फ वैल्यूज को रब किया जाए. तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं. फिजिक्स में रब दिखता है यारा, मैं क्या करूं. टू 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 टू. चलो शुरू किया जाए. चला, एक्स काढायचा आहे, ओमेगा टी. कहाँ है सर? थीटा इज ओमेगा टी. सो 0 डाल दिया जाए. ओमेगा टी इज थीटा. सो दन दनादन थीटा को 0 डाल दिया जाए. टाकला थीटा, उचलला 0 टाकला. कॉस ऑफ 0 इज 1. दॅट्स वाय दिस आन्सर इज प्लस ए. प्लस ए. अरे वा, काहीतरी टीप भेटली मला. व्हेरी गुड. आदाब, थँक यू व्हेरी मच. चलो प्लस ए. टी बाय 4 चतकोर पाई बाय 2. थीटा को पाई बाय 2 म्हणजे ओमेगा टीला पाई बाय 2 डाल दिया जाए. आता तुला माहिती बच्चा, कॉस ऑफ ऑड पाई बाय 2 इज 0. दॅट्स वाय इट विल बिकम 0. तसाही 0 अल्टरनेट येतो. हे बघ, इथं पण 0 यायला पाहिजे. येस ऑर नो? येईल, बरोबर येईल. बघ, पाय बच्चा कॉस ऑफ पाय इज -1. सो इट विल बी मायनस ए. मायनस ए आहे की नाही. चला पुढचा 3 पाय बाय 2. कॉस ऑफ ऑड पाय बाय 2 इज बच्चा 0. सो एक्स इज 0. आधा 0. लास्ट 2 पाय. कॉस ऑफ 2 पाय प्लस 1. कॉस ऑफ पाय -1. 2 पाय प्लस 1. 3 पाय -1. 4 पाय प्लस 1. ट्रिग्नोमेट्री मध्ये एकदम मस्त विथ फॉर्म्युले होऊन जाईल, घाबरू नको. सो +1 झाला बच्चा. सो लास्ट व्हॅल्यू इज अ प्लस ए. ओके, चलो. v इज dx बाय dt. ओके गुरुजी. आता बघ, इथे ओमेगा टी पुट करा दंदनादन. थीटा 0 टाकला, साइन 0 इज 0. म्हणजे तुम्हाला काय असेल, 0 0 अल्टरनेट 0 फेकायचा. पाय बाय 2 साइन 90 इज 1.
सो बच्चा हे आलं मायनस ए ओमेगा. ऑल राईट. पुढे बघ पाय साइन एनी बाय 0 0. चलो 3 पाय/2 साइन ऑफ 3 पाय/2 is sin 270 which is -1. पाठ कर तेवढं. सो इट बिकम प्लस ए ओमेगा वाय सर मायनस आणि हा मायनस प्लस झाला ना. लास्ट acceleration. बच्चा acceleration while particle starts from right extreme without doing anything. मला पटकन सांगा झिरोला जेव्हा पार्टिकल आपला एक्स्ट्रीम पासून निघाला ऍक्सलरेशन मिनिमम का मॅक्सिमम फक्त इतकं टाईप करा. कम ऑन. आय विल फील व्हेरी हॅपी. 1 2 3 4 गेट ऑन द डान्स फ्लोर. ऍक्सलरेशन इकडनं निघाला एक्स्ट्रीम मॅक्सिमम का मिनिमम प्रायव्हेट मला रिप्लाय करा. बाकीच्यांनी कोणी बघायला नको. प्रत्येक जण बरोबर आला पाहिजे. आय विल फील व्हेरी हॅपी. कम ऑन बच्चा. तिकडून निघाला ऍक्सलरेशन मिनिमम का मॅक्सिमम. कम ऑन एव्हरीबडी. मिनिमम का मॅक्सिमम. So far no reply. Nobody is understanding. तिकडे then acceleration minimum maximum. कहीं हम लिट तो नहीं गए. मी सांगू फ्रॉम हिअर acceleration is maximum ना. कारण की पार्टिकल जेव्हा दूर गेला आईला जास्त चिंता आहे. येस ऑर नो बेटा. सो राईटला मॅक्सिमम असतं. कम ऑन. आता इथे बघ थीटाला 0 टाक म्हणजे ओमेगा टीला 0 टाक. कॉस 0 इज 1 है की नाही. कॉस ऑफ 0 इज 1. सो इट विल बी मायनस ए ओमेगा स्क्वेअर. मायनस ए ओमेगा स्क्वेअर. अरे सर नो ठीक आहे मॅक्सिमम झालं ना. निगेटिव्ह मॅक्सिमम. अच्छा π/2 टाका. कॉस ऑफ π/2 इज 0. सो इट बिकम 0 म्हणजे अल्टरनेट इथं पण 0 यायला पाहिजे ऑटोमॅटिक. पुढची बघ पाय कॉस ऑफ पाय इज -1. सो -1 आणि हा मायनस झाला प्लस ए ओमेगा स्क्वेअर. पुढचा बघ कॉस ऑफ ऑड π/2 इज 0. हे आलं 0. लास्ट इज 2 पाय. सो कॉस ऑफ 2 पाय इज +1. सो दैट्स व्हाई दिस विल बिकम माइनस ए ओमेगा स्क्वायर. क्लियर है बच्चा. स्क्रीनशॉट लिया जाए. विल ड्रॉ ग्राफ्स. ठीक है. चल नाउ ग्राफ इज वेरी इजी. ओके योर कॉन्फिडन्स माइट हैव गॉट increased. पार्टिकल आपल्या इकडे निघाला होता ना यावेळेस. चला सो वन्स अगेन मगासारखं डिस्प्लेसमेंट वेलोसिटी आणि ऍक्सलरेशन विथ रिस्पेक्ट टू टाइम. टाइम मी मगाशी कॅपिटल टी लिहितो. आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. मी छोटा टी लिहायला पाहिजे. कम ऑन बच्चा प्रत्येकाने काय करायचं छोटा टी. कारण की व्हॅरी होतोय ना. टाइम पिरियड इज टी बट टाइम इज टी इंस्टंटेनियस टी जो बदलत राहतो. ओके सो प्लीज टी कर छोटा टी करा त्याला. छोटा टी करा. सो बच्चा हियर वी हैव डिस्प्लेसमेंट. हियर वी हैव वेलोसिटी एंड द लास्ट एक्सेलरेशन. ठीक है. चलो तुला माहितीये की डिस्प्लेसमेंट इज वरती प्लस आहे खाली मायनस आहे. वरती प्लस ए ओमेगा वेलोसिटी खाली मायनस ए ओमेगा. अच्छा 0. मॅक्सिमम ऍक्सेलरेशन काय असतं बच्चा ए ओमेगा स्क्वेअर. सो वरती पॉझिटिव्ह आणि खाली निगेटिव्ह. ओके ओके हाँ शुरू किया जाए. सो हा जो टाइम आहे आपण 0च्या नंतर छेक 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 4 1 2 3 4 तो जो टाइम आहे बेटा आपला. ओके 0 इथं 0 आहे. ओके सर. प्रत्येक जण इथं 0 बरं का. सो टाइम इज काय करायचं आपल्याला चतकोर. चला इथं T/4 झालं. बर इथे किती आहे बच्चा T/2. ओके इथं किती आहे 3T/4 आणि लास्ट इट हॅज बिकम कॅपिटल टी राईट. 1/4 2/4 3/4 4/4. ऑलराईट बच्चा. ओके सेम वे इथं सुद्धा हिअर इज T/4 T/2
3t/4 and t. Last t/4 चतकोर 2t/4 म्हणजेच t/2 अर्धा 3 चतकोर 3t/4 स्वाहा कॅपिटल टी. चला आता फटाफट चला झिरो साठी झिरो साठी बेटा डिस्प्लेसमेंट काय प्लस आहे ये पॉइंट लिया जाए. चतकोर साठी x 0 हे काय 0. t/2 साठी x इज मायनस आहे इथं आला. 3t/4 साठी ऑब्वियस आहे 0 अल्टरनेट आहे का नाही. आणि लास्ट कॅपिटल टी x काय बनला बच्चा कॅप प्लस आहे. सो हियर इट इज. ग्राफ को ड्रॉ किया जाए बघ दिस वे डिक्रीजिंग आहे म्हणजे कॉस फंक्शन आलो होतं नाही मगाशी ए कॉस ओमेगा टी होता. आठवला की नाही आठवला. एक्स वॉज ए कॉस ओमेगा टी. एक्स वॉज ए कॉस ओमेगा टी आठवते ना. डिक्रीजिंग. चला आता वेलॉसिटी टाका धनाधन. टाइम 0 ला वेलॉसिटी 0. टाइम t/4 चतकोर टाइमला वेलॉसिटी मायनस ए ओमेगा. टाइम अर्धा वेलॉसिटी 0. टाइम 3 चतकोर वेलॉसिटी प्लस ए ओमेगा. लास्ट वेलॉसिटी हॅज बिकम 0 ॲट टाइम t. ओके सुरू खालून सुरू होईल ना आता. डन. चला लास्ट ऍक्सलरेशन टाइम 0 ला मायनस ए ओमेगा स्क्वेअर म्हणजे इथे चतकोर टाइमला 0. t/2 अर्ध्या टाइमला प्लस ए ओमेगा स्क्वेअर. ओके प्लस साईन लिहायचं राहिलं. ओके 3 चतकोर टाइमला 0 आणि लास्ट कॅपिटल टी इट हॅज बिकम मायनस ए ओमेगा स्क्वेअर. ओके हे इथं. चलो ग्राफ को ड्रॉ किया जाए. क्या हुआ इथून. हा बोला मजा आली का नाही. स्क्रीनशॉट घ्या. वी आर डन विथ टुडेज लेक्चर. कम ऑन. 2 सम्स होमवर्कला जमतील का नाही.